नमस्कार मैत्रिणींनो, साचीच मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारे कोबीचे मंचुरियन आणि चटणी। चला तर मग साहित्य पाहूया। मध्यम आकाराचा एक कोबी घेतलेला आहे। कोबी घेताना नेहमी हातात घेतला की तो जड लागला पाहिजे आणि हिरव्या पानांचाच घ्यायचा आहे। हे 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे। हे 3 चमचे मैदा घेतलेला आहे। हे मीठ घेतलेला आहे आणि हा फूड कलर घेतलेला आहे। आता आपण मंचुरियनसाठी लागणारे चटणीचे साहित्य पाहूया। अर्धा चमचा सोया सॉस घेतलेला आहे। हा फूड कलर आहे, रेड आहे हा। हे मीठ घेतलेला आहे। हे अद्रक आहे। लसूण घेतलेला आहे। लसूण मी न सोलताच घेतला आहे, सालीसहित घेतलेला आहे, त्यामुळे चटणीची चव छान लागते। 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे आणि हे विनेगर घेतलेलं आहे 1 चमचा। आता आपण कोबी कट करून घेऊया। कोबी कट करून झालेला आहे। आता मी किसणीवरती कोबी आपला किसून घेणार आहे। जी मोठी बीळ आहे त्या साईडने मी किसणार आहे। असा किसून घ्यायचा आहे कोबी। आता सगळा कोबी आपण या पद्धतीने किसून घेऊया। आता आपला कोबी छान किसून झालेला आहे। आता मी 2 कप मोजून कोबी घेत आहे। आता आपण मीठ टाकूया। फूड कलर टाकूया। मिक्स करून घेऊया। फूड कलर वापरल्यामुळे गाडीवर जसे मंचुरियन मिळतात त्या कलरचे मस्त आपले मंचुरियन होते, त्यामुळे मी फूड कलर वापरलेला आहे। कोबीला छान पाणी सुटलं। आता आपण 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवूया। 10 मिनिटं झालेले आहेत। आता आपण मैदा टाकूया। आता आपण कॉर्नफ्लॉवर टाकूया। मिक्स करूया। मिश्रण एकत्र करताना जर का जास्त पाणी झालं तर तुम्ही मैदाही घेऊ शकता थोडासा। हे सगळं आता एकजीव करून झालेलं आहे। आता आपण मंचन करूया, पण त्याआधी हे असं हवं आहे। जास्त पातळ नको आहे। जास्त पातळ केल्यामुळे काय होतं, तेल जास्त शोषलं जातं, त्यामुळे। आता आपण मंचुरियन करायला घेऊ। गॅसवरती कढई ठेवलेली आहे। कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे। तेल छान गरम झालेलं आहे। आता मध्यम गॅस करूया आणि आपले मंचुरियन टाकूया। असे सोडायचे आहे। आता आपण पलटी करून घेऊया। मध्यम गॅसवरतीच मंचुरियन तळायचे आहेत आपल्याला। आपले मंचुरियन चांगले तळून झालेले आहेत। आता आपण ते बाजूला काढून घेऊया। आता आपण उरलेले मंचुरियन ह्याच पद्धतीने आपण तळून घेऊया। आपले मंचुरियन छान तळून झालेले आहे, ते आता आपण बाजूला काढून घेऊया। आपले मंचुरियन तळून झालेले आहेत। किती छान क्रिस्पी आणि कलर किती सुंदर आलेला आहे। आता मंचुरियनसाठी लागणारी चटणी करून घेऊया। अद्रक, लसूण, 2 मिरच्या मिक्सरमध्ये फिरवून घेऊया। मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे। गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, ते गरम झालेलं आहे। आता आपण अर्धा पळी तेल टाकूया। तेल चांगले गरम झालेलं आहे। आता आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं वाटण टाकूया।
मिरची आणि अद्रक लसूण चांगलं भाजून झालेलं आहे. त्याचा कच्चापणा जाईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता आपण घेतलेला सोया सॉस टाकूया. आता पाणी टाकूया. एक ग्लास पाणी टाकलेलं आहे मी. आता ह्याला चांगली उकळी येईपर्यंत आपण थांबूया. चांगली उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये मीठ आणि फूड कलर टाकूया. 2 चमचे घेतलेले कॉर्नफ्लॉवर मध्ये आपण पाणी टाकूया. अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. आता आपण ते मिक्स करून घेऊया. गुठळी ठेवायची नाही, त्याच्यामध्ये सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. 2 चमचे घेतलेलं पाण्यामध्ये मिक्स केलेलं कॉर्नफ्लॉवर आता आपण या पाण्यामध्ये टाकणार आहोत. कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे चटणीला टेस्टही छान येते आणि आपलं चटणी चांगली दाटसर होते. सतत हलवत राहायचं आहे, गुठळ्या होऊ नाही द्यायच्या आहेत. आता आपण 1 चमचा घेतलेलं व्हिनेगर टाकूया. मंद गॅसवरती आपण 3-4 मिनिटासाठी आपली चटणी शिजून घेऊया. छान दाटसरपणाही आलाय, तुम्ही पाहू शकताय. कलरही सुंदर आलेला आहे. आता आपली चटणी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता कलर आणि दाटपणा किती सुंदर आलेला आहे पहा. आता आपण गॅस बंद करूया. आपले मंचुरियन आणि चटणी तयार आहे. किती छान झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता मला जर का माझ्या रेसिपी पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.